प्रत्येक आई-वडील जेव्हा येतात, प्रत्येकाला दिसतात की आपल्या घरात योग्य ते शिक्षण घेऊन कुठेतरी आपलं मुलगा पावतो आपल्या पायात मुलं आपण त्याला टाकत लावली. कष्ट करून आईची मेहनत वेळ आहे. हे ॲप्लिकेशन आपल्या मुलग्याची ॲप्लिकेशन माझ्याकडे झालं की आई सगळी दुनिया शिक्षण बदलायला आणि शिक्षण एकीच्या शिक्षणाला मी पुढचा विषय पण आणि पुढे बघतोय या धर्मात विद्यालयाच्या माध्यमातून काय शिकवतो आता उल्लेख केला आला की देवीची वही देवीची सगळ्या प्रकार हे सगळे योग्य आता वाटासाठी सगळे उभे करतात तुमचं उभे कसे असतात तुम्ही सोचता आणि सोचता पुढे बघता त्याला खूप कष्ट करतो आणि एक कष्ट करून शिक्षणाचे मला वेगवेगळे शिक्षणाचे वेगळे पॉलिटिकल तयार झाले आणि मुलग्याला एक ऑप्शन लावले शाळेत आणि ते शाळेचे ऑप्शन सब्जेक्ट उल्लेख करून त्याच पुढे बसून आणि जग याने पुढे बसून वाटला अमेरिकेचं प्रेसिडेंट शिक्षणाचे फाउंडेशन हे शिक्षणाचे फाउंडेशन जर योग्य दिले शकले ना तर मला आम्ही